शेतकरी मित्रांनो, आज आपण तूर पिकामध्ये सद्य परिस्थितीमध्ये कोणती काळजी घेणं आवश्यक आहे या बाबीवर चर्चा करणार आहोत. सध्या तूर हे पीक 50% शेंगा व 50% फुलोरा अवस्थेमध्ये आहे. मागील वर्षाचा अनुभव लक्षात घेता यावर्षी मरोगाच्या नियंत्रणासाठी मराठवाड्यामधील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्सची ड्रेंचिंग दिली आणि त्यामुळे तुलनेने यावर्षी मर रोगाचा प्रादुर्भाव तूर पिकामध्ये कमी आढळून येत आहे. परंतु सद्य परिस्थितीमध्ये शेंगा पोखरणाऱ्या आळीचा व फायटोप्थोरा ब्लाइट या रोगाचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. सध्या शेंगामध्ये दाणा भरण्याची अवस्था आहे आणि त्यामुळे या किडीच्या व रोगाच्या नियंत्रणासाठी एका कीटकनाशकाची व एका बुरशीनाशकाची निवड करून फवारणी घेणं आवश्यक आहे. कीटकनाशकामध्ये फ्ल्यू बेंडामाइड जे मार्केटमध्ये टाकुमी नावानं उपलब्ध आहे हे 4 ग्रॅम किंवा क्लोरॅन्ट्री निलीप्रोल जे मार्केटमध्ये कोरॅजन नावानं उपलब्ध आहे हे 3 मिली या दोन्हीपैकी एका कीटकनाशकाची निवड करावी. तथा बुरशीनाशकामध्ये रेडोमिल गोल्ड किंवा साफ या दोन्हीपैकी एका बुरशीनाशकाची निवड करून 20 ग्रॅम याप्रमाणे प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन जर आपण फवारणी केली तर या दोन्हीही किडीचा व रोगांचा नियंत्रण प्रभावीरित्या होईल. त्यासोबतच सध्या दमट वातावरण चालू आहे, पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. अशा वातावरणामध्ये फुलगळ होण्याची शक्यता असते आणि जर आपण ही फवारणी घेतली तर या फवारणीच्या आधारे फुलगळ टाळता येते. त्यासोबतच तूर पिकामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या समस्या येत आहेत की त्या ठिकाणी तूर पिकामध्ये फूलही लागलेलं नाही आणि शेंगाही लागलेलं नाही. या वांज किंवा स्टरिलिटी मोजाईक या रोगाची लक्षणं आहेत. सर्वसाधारणपणे हा रोग जो आढळून येत आहे तो जे शेतकरी मारुतीसारखे वान किंवा काही स्थानिक वान जे मर रोगास या वांज रोगास बळी पडतात या वाणाची निवड केल्यामुळे या रोगाचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. परंतु सद्य परिस्थितीमध्ये या रोगाच्या नियंत्रणासाठी कोणतीही फवारणी घेऊ नये कारण ती फायदेशीर राहणार नाही. मात्र जे वांजग्रस्त झाडं आहेत ती उपटून टाकून शेताच्या बाहेर काढावीत व ज्या झाडावर शेंगा आहेत आणि ती झाडं शेतामध्ये ठेवलेली आहेत अशा झाडावरील शेंगा पोखरणाऱ्या आळीच्या नियंत्रणासाठी आपण रेग्युलर फवारणी घ्यावी. त्यासोबतच पुढील वर्षी या वांज रोगाचा प्रादुर्भाव शेतामध्ये येऊ नये किंवा तूर पिकामध्ये येऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी पुढील वर्षी विद्यापीठाने विकसित केलेले जे BDN 711, BDN 716, गोदावरी आहे, फुले राजेश्वरी आहे या चारही जाती या वांज रोगास बळी पडत नाहीत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पुढील वर्षी या जातीखालील क्षेत्र वाढवावं जेणेकरून वांज रोगाचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये येणार नाही. अशा प्रकारे सद्य परिस्थितीमध्ये शेंगा पोखरणाऱ्या आळीच्या व ब्लाइट या रोगाच्या नियंत्रणासाठी उपाययोजना राबवाव्यात ही विनंती करून मी थांबतो. धन्यवाद मित्रांनो.